नमस्कार मित्रांनो, स्टडी विथ शिंदे क्लासेस या युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्यासाठी नवीन टॉपिक घेऊन आलाय तो म्हणजे इयत्ता 10वीचा महाराष्ट्र बोर्डाचा मॅथमॅटिक्स पार्ट 1 मधील प्रॅक्टिस सेट 2.3. याच्यामध्ये आपण पूर्णची पूर्ण प्रॅक्टिस सेट कंप्लीट करणार आहोत. तर याच्यामध्ये सर्वचे सर्व एक्झाम्पल्स आहेत ते कंप्लीटिंग स्क्वेअर मेथडने आपण सॉल्व्ह करणार आहोत. ओके, तर पहा त्याचं पहिलं एक्झाम्पल बघा आपण. एक्स स्क्वेअर प्लस एक्स मायनस 20 इज इक्वल टू 0. आता हे जे एक्झाम्पल आहे आपल्याला कंप्लीटिंग स्क्वेअर मेथडने सॉल्व्ह करायचे. याच्या अगोदर तुम्ही फॅक्टरायझेशन मेथडने सॉल्व्ह केलं असेल राईट ना, मागच्या एक्सरसाइज मध्ये. आता इथं पहा कंप्लीटिंग स्क्वेअर म्हणजे काय करायचं. तर या ठिकाणी आपल्याला थर्ड टर्म काढायची असते. म्हणून याच्यामध्ये थर्ड टर्म नावाचा एक फॉर्म्युला तुम्हाला माहित पाहिजे. थर्ड टर्म म्हणजे काय, आपल्याला ही जी टर्म असते ती एकदा ऍड करायची असते आणि एकदा मायनस करायची असते. तर थर्ड टर्मचा फॉर्म्युला लिहून घ्यायचा आहे. थर्ड टर्म इज इक्वल टू 1/2 इंटू एक्स चा कोएफिशिएंट किंवा कोएफिशिएंट ऑफ एक्स आपण त्याला म्हणू, कोएफिशिएंट ऑफ एक्स आणि त्याचा स्क्वेअर. आता या ठिकाणी जर पाहिलं तर पहा या ठिकाणी एक्स स्क्वेअर आहे, या ठिकाणी एक्स आहे. तर हा जो एक्स असतो त्याचा कोएफिशिएंट, या ठिकाणी किती कोएफिशिएंट आहे, काहीच नाही, याचा अर्थ 1 कोएफिशिएंट असतो राईट ना. मग आपण काय म्हणणार 1/2 इंटू कोएफिशिएंट ऑफ एक्स इज 1 आणि त्याचा स्क्वेअर म्हणजे 1/2 इंटू 1 ओनली 1/2 आणि 1/2 चा स्क्वेअर किती होणार आहे 1/4. एक चा वर्ग 1, 2 चा वर्ग 4 म्हणजे थर्ड टर्म आपल्याला लिहिली 1/4. आता ही जी काही थर्ड टर्म आली ती काय करायची, फर्स्ट सेकंड थर्ड टाइम जे तिसरं पद आहे त्या ठिकाणी एकदा प्लस करायची आणि एकदा मायनस करायची. म्हणजे काय होणार आहे आपलं इक्वेशन एक्स स्क्वेअर प्लस एक्स हे जसं ते तसं. आणि 3 नंबरला आपण काय करणार आहे प्लस 1/4 मायनस 1/4 आणि हे मायनस 20 इज इक्वल टू 0. आपण काय केले, फक्त हे जी आपली थर्ड टर्म आलेली आहे 1/4 तिला एकदा प्लस केलं आणि एकदा मायनस केले. कधी 3 नंबरला राईट ना. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं बाप, हे जे पहिले 3 टर्म आहेत एक्स स्क्वेअर प्लस एक्स प्लस 1/4 हे एक्सपान्शन असतं. कशाचं एक्सपान्शन आहे तर तुम्ही पाहू शकता जसं की ए स्क्वेअर प्लस ट्वाइस ए बी प्लस बी स्क्वेअर हे कशाचं एक्सपान्शन असतं. येस सर, ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर याचं एक्सपान्शन असतं. तर या ठिकाणी पहा एक्स स्क्वेअर प्लस हा ट्वाइस एक्स आणि प्लस बी स्क्वेअर. आता तुम्ही काय करायचं, ह्याचं हे आपल्याला या पद्धतीने घ्यायचं असेल ए प्लस बी च्या स्वरूपामध्ये. तर पहिली जी आहे त्याचं फक्त वर्गमूळ घ्या. एक्स स्क्वेअरचं वर्गमूळ किती होतं एक्स, त्याच्यानंतर मध्ये जे चिन्ह असेल ते द्या प्लस आणि हे 1/4 चं वर्गमूळ किती 1/2 म्हणजे एक्स प्लस 1/2 त्याचा स्क्वेअर हा असतो. याचं एक्सपान्शन हे आलेलं असतं. तरी पण खूप सिंपल आहे का, फक्त एक्स स्क्वेअरचं वर्गमूळ एक्स 1/4 चं वर्गमूळ 1/2 मध्ये जे चिन्ह असेल ते द्या आणि त्याचा स्क्वेअर म्हणा. तर हे तुम्ही जर करून पाहिलं ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू तर हे येणार आहे अशा पद्धतीने राईट. त्यानंतर पहा पुढे जे आहे 1/4 आणि मायनस 20 यांचं आपल्याला काय करायचंय, समान चिन्ह आहे. आपण काय करणार आहोत बेरीज करणार आहोत आणि जे चिन्ह असेल ते द्यावं लागतं. 1/4 मायनस 20 या ठिकाणी छेद समान नाहीये. अशा प्रकारे जर असेल तर याचा छेद 1 असतो, याचा 4 आहे. तर सरळ सरळ तुम्ही करू शकता 4 गुणिले 20 20 चौक 80 मायनस 80 आणि हे मायनस 1 किती झाले मायनस 81/4. ठीक आहे. किंवा तुम्ही छेद समान करून पण ते सोडू शकता. याचा छेद 1 घ्या आणि छेद समान करा आणि मग त्याची बेरीज करा तरी चालेल. इज इक्वल टू 0. आता पुढच्या स्टेपला काय करायचं, हे मायनस 81/4 जे आहे ते तिकडे काय करा प्लस करा. म्हणजे पहा एक्स प्लस 1/2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 81/4 राईट. इकडचे मायनस 81/4 होते तिकडे आपण काय केले प्लस 81/4 घेतलेले बरोबर ना. त्याच्यानंतर पहा दोन्ही बाजूचे आपल्याला काय करायचे वर्गमूळ घ्या. इथं स्क्वेअर आहे, आपल्याला वर्गमूळ घेतल्यानंतर काय आपण लिहितो टेकिंग स्क्वेअर रूट वी गेट एक्स प्लस 1/2 आणि त्याचा स्क्वेअर आहे म्हणजे इथं काय राहणार आहे फक्त एक्स प्लस 1/2 राहील. वर्गमूळ घेणे म्हणजे हा वर्ग निघून जाईल इज इक्वल टू 81/4 चं वर्गमूळ कसं असणार आहे प्लस और मायनस. कसं 81 चं 9 आणि 4 चं 2 म्हणजे 9/2 आणि असणार आहे प्लस और मायनस. आता हे जे काही एक्स प्लस 1/2 इज इक्वल टू मायनस प्लस 9/2 हे जे आलंय त्यानंतर काय करा एकदा प्लस घ्या आणि एकदा मायनस घ्या. आपण इकडे करूया. हे पहा आपल्याला म्हणता येईल एक्स प्लस 1/2 इज इक्वल टू 9/2 और एक्स प्लस 1/2 इज इक्वल टू मायनस 9/2. अशा पद्धतीने आपण काय केलं एकदा प्लस 9/2 घ्या आणि एकदा मायनस 9/2 घ्या. त्यानंतर आपल्याला काय करता येईल पहा इकडचा जो प्लस 1 आहे तिकडे आपण मायनस करणार म्हणजे आपल्याला एक्स ची व्हॅल्यू भेटणार आहे एक्स इज इक्वल टू हे 9/2 आणि हे -1/2
और या ठिकाणी पहा x इज इक्वल टू हे -9/2 जसेच्या तसे आणि इकडचा +1 आपल्याला काय होणार आहे -1/2. या ठिकाणी डिनॉमिनेटर सेम आहे बरोबर. मग आपण काय करणार x इज इक्वल टू डिनॉमिनेटर एकदाच लिहिणार आणि वरचं 9 - 1 और या ठिकाणी जर पाहिलं तर x इज इक्वल टू डिनॉमिनेटर आपण एकदाच लिहिणार -9 - 1. त्यानंतर 9 - 1 इज x इज इक्वल टू 9 - 1 इज 8 डिवाइडेड बाय 2 और या ठिकाणी काय लिहा समान चिन्ह आपण बेरीज करणार -9 - 1 x इज इक्वल टू -10/2 बरोबर आहे. पुढच्या स्टेपला फक्त 2 ने डिवाइड करा म्हणजे काय होणार आहे x इज इक्वल टू 2 चौक 8 आणि इकडे राहील पहा x इज इक्वल टू 2 पंचे 10 आणि -6 म्हणजे x इज इक्वल टू -5. अशा पद्धतीने आपल्याला काय झालेलं आहे ना व्हॅल्यू आलेले आहेत बरोबर आहे. म्हणजे आपल्याला जर कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथडने सॉल्व्ह करायचं असेल तर अगोदर थर्ड टर्म काढून घ्यायची. थर्ड टर्म साठी आपला फॉर्म्युला 1/2 कोएफिशिएंट ऑफ x त्याचा स्क्वेअर आणि नंतर ते काय करा ऍड आणि मायनस करा. नंतर आपल्याला अशा पद्धतीने जे एक्सपान्शन घ्यावं लागतं a + b ब्रॅकेट स्क्वेअर आपण फॉर्म्युला अप्लाय केला ते एक्सपान्शनचं फक्त संक्षिप्त करून घ्यायचं आणि स्क्वेअर रूट घ्या. अशा पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करायचंय. अशा पद्धतीने व्हॅल्यू आली आपल्याला x इज इक्वल टू 4 आणि x इज इक्वल टू -5. ओके. त्यानंतर पहा नेक्स्ट एक्झाम्पल आहे सेकंड नंबरचं x² + 2x - 5 इज इक्वल टू 0. हे पण आपल्याला काय करायचं कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथडने सॉल्व्ह करायचंय. तर त्याच्यासाठी आपल्याला अगोदर काय करावं लागतं थर्ड टर्म काढावं लागेल बरोबर ना. थर्ड टर्म काढण्यासाठी आपला फॉर्म्युला सर्वांना माहिती आहे काय 1/2 x चा कोएफिशिएंट आणि त्याचा स्क्वेअर. तर 1/2 x चा कोएफिशिएंट या ठिकाणी किती आहे 1/2 2 x चा कोएफिशिएंट आहे 2 आणि त्याचा स्क्वेअर म्हणजे आपला फॉर्म्युला आहे 1/2 कोएफिशिएंट ऑफ x ब्रॅकेट स्क्वेअर. त्याच्यामध्ये आपण व्हॅल्यू पुट केलेली या ठिकाणी पहा 2 2 गेट कॅन्सल राहील फक्त 1 चा स्क्वेअर किती 1 म्हणजे आपली थर्ड टर्म काय आलेली आहे 1 आली आहे. आपण काय करणार ती त्या ठिकाणी प्लस और मायनस करणार म्हणजे पहा आपलं एक्झाम्पल काय होईल x² + 2x + 1 थर्ड टर्म आपण काय करणार +1 आणि लगेच -1 आणि हे पुढचे -5 इज इक्वल टू 0. अशा पद्धतीने आपण काय केले फक्त +1 आणि -1 केले 3 नंबरला राईट ना. त्यानंतर आपली नेक्स्ट स्टेप काय असते हे पहिले 3 जे असतात ते एक एक्सपान्शन असतं. कोणाचं एक्सपान्शन असतं तर आपल्याला माहिती आहे x² चं वर्गमूळ घ्या x मध्ये जे चिन्ह असेल ते घ्या. त्यानंतर हा जो असतो 3 नंबरचा त्याचं काय करा फक्त वर्गमूळ घ्या. x चं वर्गमूळ 1 म्हणजे x + 1 ब्रॅकेट स्क्वेअरचं हे एक्सपान्शन असतं राईट ना. तुम्ही जर एक्सपान्शन घेऊन पाहिलं a + b ब्रॅकेट स्क्वेअर याच्यानुसार तर तुमच्या लक्षात येईल की x² + 2x + 1 असं असतं राईट. त्यानंतर पुढे पहा -1 - 5 समान चिन्ह आहेत आपण काय करणार बेरीज करणार आणि जे चिन्ह असेल तेच येणार इज इक्वल टू 0. त्यानंतर नेक्स्ट स्टेप काय इकडचे -1 आपण तिकडे काय करणार प्लस करणार म्हणजे पहा x + 1 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 6. नेक्स्ट स्टेप काय असते आपल्याला ह्याचं स्क्वेअर रूट काढावं लागेल राईट. इथं स्क्वेअर आहे स्क्वेअर रूट घेतल्यानंतर आपण तसं लिहू आपण बाय टेकिंग स्क्वेअर रूट वी गेट स्क्वेअर रूट घ्यायचं म्हणजे फक्त स्क्वेअर कॅन्सल होणार आहे म्हणजे राहील फक्त x + 1 इज इक्वल टू आता 6 चा स्क्वेअर रूट आपल्याला माहित नाही आपण काय करणार रूट मध्ये ठेवणार आहे बरोबर ना. म्हणजे आपला आन्सर काय असणार आहे प्लस और मायनस √6. प्लस और मायनस काय घेतो तर 2 रूट असतात राईट ना. आता पहा नेक्स्ट स्टेप काय आहे आपण एकदा प्लस घेणार आहे एकदा मायनस घेणार आहे म्हणजे आपल्याला म्हणता येईल x + 1 इज इक्वल टू +√6 और x + 1 इज इक्वल टू -√6 बरोबर आहे. आता पुढची स्टेप काय असणार आहे आपली फक्त इकडचा +1 तिकडे मायनस करायचा म्हणजे पहा x इज इक्वल टू √6 - 1 और x इज इक्वल टू -√6 - 1. तर अशा पद्धतीने आपले व्हॅल्यू आलेले आहेत. आपण काय केलं फक्त इकडचा +1 तिकडे -1 केला आणि इकडचा हा जो +1 तिकडे -1 केला म्हणजे आपल्याला x इज इक्वल टू √6 - 1 आलेले आहे आणि x इज इक्वल टू -√6 - 1 अशा पद्धतीने व्हॅल्यू आलेला आहे. त्यानंतर पहा नेक्स्ट एक्झाम्पल आहे 3 नंबरचं m² - 5m इज इक्वल टू -3. या एक्झाम्पल मध्ये आपल्याला काय करावं लागेल इकडचा हा जो -3 आहे इकडे काय आलं प्लस करावं लागेल बरोबर ना. म्हणजे काय होईल पहा m² - 5m + 3 इज इक्वल टू 0. हा काय येणार आपलं क्वाड्रॅटिक इक्वेशन तयार झालेलं आहे. आता आपल्याला कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथडने सॉल्व्ह करायचे त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागतं सुरुवातीला थर्ड टर्म काढायला लागते राईट ना. थर्ड टर्म इज इक्वल टू काय फॉर्म्युला आहे थर्ड टर्म साठीचा 1/2 कोएफिशिएंट ऑफ x आणि ब्रॅकेट स्क्वेअर. आता या ठिकाणी m x नसून m आहे मग आपण काय करणार m चा कोएफिशिएंट घेणार म्हणजे 1/2 m चा कोएफिशिएंट किती आहे -5 आणि याचा स्क्वेअर म्हणजे किती येणार आहे पहा -5/2
म्हणजे त्याचा स्क्वेअर केल्यानंतर किती येणार आहे -5 चा स्क्वेअर 25 आणि 2 चा स्क्वेअर किती येणार आहे 4. बरोबर आहे. म्हणजे आपली थर्ड टर्म आली 25/4. आपण याला काय करणार ऍड आणि मायनस करणार. किती नंबरला करायचे असते 3 नंबरला करायचे असते. म्हणजे आपलं काय होईल पहा m स्क्वेअर -5m आणि प्लस 25/4 -25/4 आणि प्लस 3 इज इक्वल टू 0. म्हणजे आपण काय केलं 25 चे 4 फक्त एकदा प्लस केले आणि एकदा मायनस केले, बाकी सर्व जसं तसं आहे. त्यानंतर तुम्ही हे जर पाहिलं तर एक एक्सपान्शन असतं. कोणाचं एक्सपान्शन असतं हा m स्क्वेअरचा स्क्वेअर रूट घेतला, m मधलं साइन जे असेल ते घेतलं, मायनस 25/4 चा स्क्वेअर रूट घेतलं 5/2, 25 चा ऋण 5, 4 चं 2 म्हणजे m - 5/2 त्याचा स्क्वेअर याचं एक्सपान्शन हे आहे. राईट ना. ओके. मायनस नंतर ह्या दोघांचं बघा आता -25/4 प्लस 3 यांचं जर आपल्याला आता इथं ऑपोजिट चिन्ह वजाबाकी करणार आहे. मग परंतु दुसरी गोष्ट इथे छेद सामान नाहीये. तुम्ही छेद सामान करून पण करू शकता किंवा तुम्हाला शॉर्टकट मेथड माहित असेल 4 त्रिक 12 म्हणजे प्लस 12 -25 किती येणार आहे -25 आणि अधिक 12 जर ते केलं तर -13 आणि भागिले 4 अशा पद्धतीचा आन्सर येणार आहे. किंवा तुम्ही सेपरेट करून पाहू शकता. राईट इज इक्वल टू 0. राईट. त्यानंतर इकडची -13/4 तिकडे काय होणार आहे प्लस होणार आहे. म्हणजे आपलं राहील पहा m - 5/2 त्याचा स्क्वेअर इज इक्वल टू 13/4. नेक्स्ट स्टेप काय करायला आपल्याला दोन्ही बाजूचे स्क्वेअर रूट घ्या. स्क्वेअर रूट घेतल्यानंतर आपण लिहू बाय टेकिंग स्क्वेअर रूट किंवा स्क्वेअर रूट. स्क्वेअर रूट घेतल्यानंतर हा स्क्वेअर निघून जाईल फक्त. राईट m - 5/2 इज इक्वल टू 13/4 चं स्क्वेअर रूट किती येणार आहे 13 चं स्क्वेअर रूट होईल √13 आणि 4 चं 2 आणि याला आपल्याला काय होतं प्लस वा मायनस करावं लागेल. आपल्याला याचं 13 चं स्क्वेअर रूट माहित नाही, अशा वेळेला काय करायचं रूट मध्ये ठेवायचं असतं. राईट. नंतर पुढे आपल्याला एकदा प्लस आणि एकदा मायनस घ्यावं लागेल. म्हणजे पहा m - 5/2 इज इक्वल टू प्लस √13/2 और m - 5/2 इज इक्वल टू मायनस √13/2. बरोबर आहे. त्यानंतर आपल्याला इकडचे मायनस फक्त तिकडे प्लस करायचे, इकडे मायनस तिकडे प्लस करायचे. म्हणजे काय होईल पहा m इज इक्वल टू √13/2 प्लस 5/2 और m इज इक्वल टू -√13/2 आणि प्लस 5/2. आणि शेवटच्या स्टेपला फक्त काय करा डिनॉमिनेटर सेम आहे, न्यूमरेटरची काय करा ऍडिशन करा. म्हणजे आपल्याला येईल पहा m इज इक्वल टू √13 प्लस 5 डिवाइडेड बाय 2. राईट. आणि इकडे येईल और m इज इक्वल टू -√13 प्लस 5 डिवाइडेड बाय 2. अशा पद्धतीने आपल्याला काय होणार आहे ना दोन व्हॅल्यू येणार आहेत. बरोबर ना. आपण काय केलं फक्त 2 जो 2 होता तो डिनॉमिनेटर एकदाच घेतला आणि फक्त न्यूमरेटरची काय केली ऍडिशन इथं मायनस प्लस. ओके. अशा पद्धतीने आपल्याला m ची व्हॅल्यू आलेली आहे. त्यानंतर पहा आपण क्वेश्चन नंबर 4 करतोय. आता क्वेश्चन नंबर 4 जर तुम्ही त्याच्याकडे पाहिलं तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल. या ठिकाणी y² चा जो कोइफिशियंट आहे किती 9 आलेला आहे. आतापर्यंत जे 3 एक्झाम्पल होते त्यांच्यामध्ये या ठिकाणी जो काही x² असेल किंवा m² असेल त्याला कोणत्याही प्रकारचा कोइफिशियंट नव्हता. राईट ना. त्याचा कोइफिशियंट फक्त किती होता 1 होता. आता या ठिकाणी जर आपल्याला हा कोइफिशियंट 1 सोडून बाकीचा काही आला तर आपल्याला काय करावं लागतं की ह्याचा कोइफिशियंट कंपल्सरी 1 ठेवावा लागतो. ह्याचा कोइफिशियंट 1 असेल तरच आपण काय कम्प्लिटिंग स्क्वेअरने सॉल्व्ह करू शकतो. तर याचा कोइफिशियंट 1 कसा आणता येईल तर पूर्ण जे आपले क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे त्याला तुम्ही काय करा जो काही कोइफिशियंट असेल त्याने डिवाइड करा. सगळीकडे डिवाइड केल्याने काय होणार हा समजा तुम्ही या ठिकाणी 9 ने सगळीकडे डिवाइड केलं तर काय होणार 9 9 गेट कॅन्सल. राईट. म्हणजे याचा कोइफिशियंट किती होणार आहे 1 होणार आहे. बरोबर ना. मग आपण काय करू डिवाइड बोथ साइड्स बाय 9. का बरं 9 ने तर या ठिकाणी y² चा कोइफिशियंट किती आहे 9 आहे. म्हणजे काय होईल 9 ने डिवाइड केल्यानंतर 9 9 गेट कॅन्सल y² राहील फक्त मायनस या ठिकाणी काय होणार आहे 12/9y प्लस 2/9 इज इक्वल टू 0/9 मीन्स 0. या ठिकाणी 12/9 आहे. 12/9 ला तुम्ही काय करू शकता शॉर्ट फॉर्म करू शकता. म्हणजे 3 ने जर भाग दिला तर 3 चौक 12 3 त्रिक 9. म्हणजे पुढच्या स्टेपला असं घेता येईल y² - 4/3y प्लस 2/9 इज इक्वल टू 0. अशा पद्धतीने आपल्याला घेता येईल. बरोबर ना. आता आपल्याला काय करायची थर्ड टर्म काढायची. थर्ड टर्म साठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे. कोणता फॉर्म्युला आहे थर्ड टर्म साठीचा थर्ड टर्म इज इक्वल टू
1/2 इंटू कोएफिशियंट ऑफ एक्स आणि त्याचा स्क्वेअर. या ठिकाणी काय y आहे, y चा कोएफिशियंट किती -4/3 म्हणजे 1/2 इंटू -4/3 आणि ह्याचा स्क्वेअर. बरोबर ना. म्हणजे त्याचा स्क्वेअर केल्यानंतर किती आन्सर येईल पहा. त्याच्या अगोदर 2 याला भाग जाईल, 2 दुणे 4 म्हणजे -2/3 राहील आणि -2/3 चा जर स्क्वेअर केला तर किती येणार आहे, 2 चा 4 आणि 3 चा किती येणार आहे 9 म्हणजे 4/9 अशा पद्धतीने असेल. कारण का 2 दुणे 4 -2 वर तो -2 चा स्क्वेअर +4 आणि 3 चा 9 म्हणजे 4/9 ही आपली थर्ड टर्म आलेली आहे. आपण याला काय करणार, ऍड आणि मायनस करू. म्हणजे पहा y² - 4/3y नंतर थर्ड टर्म आपली आहे 4/9 लगेच त्याला -4/9 त्याच्यानंतर हा पुढचा 2/9 इज इक्वल टू 0. बरोबर आहे. आपण काय केलं, फक्त थर्ड टर्म काय केली, ऍड आणि मायनस केली. त्यानंतर आपल्याला काय असतं, हे पहिल्या तीनचा जो ग्रुप आहे ते एक एक्सपान्शन असतं आपल्याला. बरोबर ना. कशाचं एक्सपान्शन असणार आहे, y² चं वर्गमूळ y, 4/9 चं 2/3, 4 चं 2 आणि 9 चं 3 आणि मध्ये जे चिन्ह असेल ते द्यायचं मायनस म्हणजे y - 2/3 त्याचा काय येतो स्क्वेअर आहे. बरोबर ना. नेक्स्ट पुढे पहा -4/9 आणि +2/9 डिनॉमिनेटर सेम आहे, वरती ऑपोजिट चिन्ह वजाबाकी करणार. -4 + 2 किती येणार आहे तो -2/9. समजते ना. 9 हा डिनॉमिनेटर एकदाच घेणार, वरचे -4 + 2 आन्सर इज -2/9 इज इक्वल टू 0. नेक्स्ट स्टेप काय असणार आहे आपली, इकडचे जे -2/9 आहे तिकडे काय करणार आपण प्लस करणार आहोत. म्हणजे पहा काय होईल, y - 2/3 त्याचा स्क्वेअर इज इक्वल टू 2/9 कारण इकडे मायनस होते तिकडे आपण प्लस केलेले आहे. नेक्स्ट स्टेप काय असतं, आपल्याला हे स्क्वेअर रूट घ्यावं लागतं जेणेकरून हा स्क्वेअर निघून जाणार आहे. आपण लिहू तसं बाय टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साइड्स वी गेट y - 2/3. इथे काय होणार आहे, फक्त स्क्वेअर निघून जाईल इज इक्वल टू, आता 2 चा स्क्वेअर रूट आपल्याला माहित नाही मग आपण काय करणार √2 लिहिणार. बरोबर ना. त्याच्यानंतर 9 चा आपल्याला किती आहे 3 आहे माहिती आहे. आणि दुसरी गोष्ट आपल्याला काय करावं, प्लस और मायनस घ्यावं लागतं कारण स्क्वेअर रूट हे प्लस बनवू शकतो किंवा मायनस बनवू शकतो. नेक्स्ट काय करणार आपण, एकदा प्लस आणि एकदा मायनस म्हणजे आपल्याला काय होईल पहा, y - 2/3 इज इक्वल टू √2/3 और y - 2/3 इज इक्वल टू -√2/3. बरोबर आहे. नंतर पुढे काय करता येईल आपल्याला, इकडचा -2/3 तिकडे फक्त प्लस करू आपण. म्हणजे काय होईल पहा, y इज इक्वल टू √2/3 + 2/3 और y इज इक्वल टू -√2/3 + 2/3. राईट. म्हणजे आपण फक्त इकडचा -2/3 तिकडे प्लस केला. आता ह्या ठिकाणी पहा डिनॉमिनेटर सेम आहे, वरती फक्त बेरीज करा. या ठिकाणी डिनॉमिनेटर सेम आहे, वरती जसं की मायनस प्लस आहे वजाबाकी करा. म्हणजे पहा y इज इक्वल टू डिनॉमिनेटर आपण एकदाच लिहू आणि वरती √2 + 2 किंवा आपल्याला म्हणता येईल 2 + √2 म्हणू शकता त्याला. और या ठिकाणी पहा y इज इक्वल टू डिनॉमिनेटर सेम आहे आपण एकदाच लिहू आणि हा -√2 आणि +2 म्हणजेच आपल्याला लिहिता येईल 2 - √2. अशा पद्धतीने आपल्याला व्हॅल्यू आलेली आहे. y इज इक्वल टू 2 + √2/3 और y इज इक्वल टू 2 - √2/3. अशा पद्धतीने आपल्याला सॉल्व्ह करायचं. इथं फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की y² चा कोएफिशियंट किंवा जो काही आपला व्हेरिएबल असेल त्याचा कोएफिशियंट हमेशा काय असला पाहिजे 1 असला पाहिजे. जर एखादी दुसरी संख्या असेल तर त्याने आपल्याला सगळीकडे डिवाइड करून घ्यावं लागेल आणि मग आपली मेथड अप्लाय करावी लागणार आहे. बरोबर आहे. त्यानंतर पहा क्वेश्चन नंबर 5 आहे 2y² + 9y + 10 इज इक्वल टू 0. तर आपण काय करणार आहोत, या ठिकाणी कोएफिशियंट जर पाहिला y² चा कोएफिशियंट किती आहे 2 आहे, आपल्याला किती पाहिजे 1 पाहिजे. मग आपण काय करणार सगळीकडे 2 ने डिवाइड करणार. बरोबर. म्हणजे 2 ने डिवाइड केल्यानंतर काय 2 कॅन्सल होईल, इथं फक्त राहील y² प्लस या ठिकाणी काय होणार आहे 9/2y प्लस 10 ला डिवाइड केल्यानंतर 5 इज इक्वल टू 0. अशा पद्धतीने आपल्याला काय भेटलेलं आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन भेटलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत थर्ड टर्म काढणार आहोत. आपल्याला कॉम्प्युटेटिंग स्क्वेअर मेथड सॉल्व्ह करताना काय करावं लागते थर्ड टर्म काढावं लागते. मग आपण काय करणार थर्ड टर्म इज इक्वल टू फॉर्म्युला काय आपल्याकडे 1/2 कोएफिशियंट ऑफ x आणि त्याचा स्क्वेअर. या ठिकाणी y आहे म्हणजे y चा कोएफिशियंट किती आहे 9/2 म्हणजे आपण लिहिणार 1/2 9/2 त्याचा स्क्वेअर. 9 × 1 9 2 दुणे 4 म्हणजे 9/4 आणि 9/4 चा वर्ग किती येणार आहे 81/16. बरोबर आहे. ते आपण काय करणार आहोत ऍड आणि मायनस करणार आहोत. म्हणजे आपलं काय होईल पहा y² + 9/2y +
81/16 मायनस 81/16 आणि प्लस 5 इज इक्वल टू 0. राईट. आपण काय केलं फक्त 81/16 प्लस आणि मायनस केलेले आहे. राईट ना. त्यानंतर आपल्याला काय करावं लागेल, हे जे आहे पहिले 3 हे कशाचं एक्सपान्शन आहे ते बघायचं. तर त्याच्यासाठी y² वर्गमूळ y हे प्लस मधलं चिन्ह देऊन टाकायचं. 81/16 वर्गमूळ घ्या 9/4. बरोबर आहे. 81 वर्गमूळ 9, 16/4 म्हणजे 9/4. y प्लस 9/4 त्याचा स्क्वेअर म्हणजे एक्सपान्शन आहे मायनस. आता पुढे पहा, इथं डिनॉमिनेटर किती 1 आहे म्हणजे आपल्याला काय करावं, यांची बेरीज छेद समान करून करावं लागेल. तर तुम्ही डायरेक्ट करू शकता 16/80 म्हणजे प्लस 80 आणि हे मायनस 81 म्हणजे किती येणार आहे -1/16. डिनॉमिनेटरला 16च आहे परंतु हे 16/80 म्हणजे इथं वरती 80 झाले. 80 आणि हा -81 म्हणजे -1 राहतोय इज इक्वल टू 0. त्यानंतर इकडचा -1/16 आपण तिकडे काय करणार आहोत, प्लस करणार आहोत. म्हणजेच y प्लस 9/4 इज इक्वल टू 1/16 याचा स्क्वेअर आहे. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं, दोन्ही बाजूचे वर्गमूळ घ्या. वर्गमूळ घेतल्यानंतर हा वर्ग कॅन्सल होणार आहे. बाय टेकिंग स्क्वेअर रूट we get y plus 9/4 is equal to plus or minus 1 चा वर्गमूळ 1, 16 चा वर्गमूळ 4 प्लस or minus 1/4. त्यानंतर आपण काय करणार, इकडे एकदा प्लस आणि एकदा मायनस घेणार म्हणजेच y plus 9/4 is equal to 1/4 or y plus 9/4 is equal to minus 1/4. राईट. त्यानंतर इकडचा फक्त प्लस 9/4 तिकडे आपण मायनस करू म्हणजेच पहा y is equal to 1/4 minus 9/4 or y is equal to minus 1/4 minus 9/4. आता आपल्याला डिनॉमिनेटर सेम दिसतोय. आपण काय करणार आहे, y is equal to 1 minus 9 minus 8/4 or पुढे काय होणार आहे y is equal to या ठिकाणी मायनस आणि -1 आणि -9 किती येणार आहे -10/4 येणार आहे. बरोबर आहे. म्हणजे जर तुम्ही या ठिकाणी भाग दिला तर तुमच्या लक्षात येईल y इज इक्वल टू येते -2 4 दुने 8 -2 आणि आपल्याला म्हणता येईल y इज इक्वल टू या ठिकाणी भाग दिला 2 10 2 दुने 4 म्हणजे 2 10 म्हणजे -5/2 अशा पद्धतीने आपल्याला काय व्हॅल्यू आलेल्या आहेत. काय केले आपण फक्त सुरुवातीला 2 ने डिवाइड केलं, नंतर थर्ड टर्म काढली, ऍड मायनस केली, स्क्वेअर रूट घेतलं आणि अशा पद्धतीने सॉल्व्ह केले. म्हणजे y इज इक्वल टू -2 आणि y इज इक्वल टू -5/2 अशा दोन आपल्याला व्हॅल्यू आलेल्या आहेत. त्यानंतर आपण बघणार आहोत क्वेश्चन नंबर 6 आणि हा लास्ट क्वेश्चन आहे या एक्सरसाइज मधला, या प्रॅक्टिस सेट 2.3 मधला. तर त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर हा 4x + 7 जो इकडे आहे तो आपल्याला काय करावा लागेल, डाव्या साईडला आणावा लागेल म्हणजे तो आपल्या स्टँडर्ड फॉर्म मध्ये येणार आहे. बरोबर. म्हणजे आपलं काय होईल इक्वेशन 5x² - 4x -7 इज इक्वल टू 0. तिकडचा 4x इकडे -4x झाला, तिकडचा +7 इकडे काय झाला -7 झालेला आहे. नेक्स्ट आपल्याला काय करायचंय, या ठिकाणी जर पाहिलं तर 5 आहे, x² चा कोएफिशियंट 5 आहे. आपल्याला किती असायला लागतो, इथं 1 कंपल्सरी असायला लागतो. तर आपल्याला त्यासाठी 5 ने सगळीकडे डिवाइड करावं लागेल. सगळीकडे जर आपण 5 ने डिवाइड केलं तर पहा x² - 4/5x -7/5 इज इक्वल टू 0/5 इज 0. सगळीकडे 5 ने आपण काय केलं, डिवाइड केलं, जेणेकरून काय झालं आपल्याला x² चा कोएफिशियंट किती आला, इथं 1 आला, कारण 5 / 5 इज 1. आता आपल्याला काय करायचं, नेक्स्ट थर्ड टर्म काढायची आहे. थर्ड टर्म काढण्यासाठी आपल्याकडे फॉर्म्युला आहे. काय फॉर्म्युला आहे, थर्ड टर्म इज इक्वल टू 1/2 इंटू कोएफिशियंट ऑफ x आणि त्याचा स्क्वेअर. या ठिकाणी x चा कोएफिशियंट किती आहे -4/5 म्हणजे आपल्याला म्हणता येईल 1/2 इंटू -4/5 आणि त्याचा स्क्वेअर. राईट. नंतर पुढे काय करता येईल आपल्याला, 2 ने याला डिवाइड करता येईल, 2 दुणे 4 म्हणजे इथं -2 होणार आहे आणि -2/5 चा स्क्वेअर आपण जर केला तर -2 चा स्क्वेअर 4 आणि 5 चा स्क्वेअर 25 म्हणजे 4/25 आपली थर्ड टर्म आलेली आहे. राईट. आता ही जी काही थर्ड टर्म आहे आपण काय करणार आहोत, ऍड आणि मायनस करणार आहोत. म्हणजे आपलं काय होईल पुढे x² - 4/5x, त्यानंतर थर्ड टर्म काय आपली +4/25, लगेच तिला मायनस पण करायचे -4/25. त्यानंतर पुढे जे -7/5 राहिले ते आपण पुढे घेऊन टाकणार आहोत. आता पहा हे पहिले 3 आपल्याला घ्यावे लागतात, ते कशाच एक्सपान्शन असतं आपल्याला शोधायचे. तर एक्सपान्शन कशाच असणार आहे, ते
एक्स स्क्वेअरचं वर्गमूळ घ्या एक्स, मध्ये जे चिन्ह असेल ते घ्या, आणि ही जी काही थर्ड टर्म आलेली आहे 4/25 तिचं वर्गमूळ घ्या, 4चं वर्गमूळ 2, 25चं वर्गमूळ 5, 2/5 म्हणजे आपल्याला म्हणता येईल x - 2/5 ब्रॅकेट स्क्वेअर. बरोबर आहे. पुढे पहा, या ठिकाणी 25 आहे, या ठिकाणी 5 आहे. आपल्याला काय करावं लागतं, डिनॉमिनेटर सेम करायला लागतात. तुम्ही बाजूला करून बघू शकता की डिनॉमिनेटर 25 आहे, इथं 5 आहे. आपल्याला या ठिकाणी काय करावं, सगळी 5 ने मल्टिप्लाय करावं लागेल म्हणजे डिनॉमिनेटर सेम होईल. बरोबर ना. 5 5 25, मग डिनॉमिनेटरला 5 ने मल्टिप्लाय केलं तर न्यूमरेटरला पण करायचं. वरती काय येणार, 7 5 35 होणार आहे, आणि -35 -4 या ठिकाणी पहा ऍडजस्ट करून दाखवतो पहा, -4/25 -7/5 आहे. आपण सगळीकडे म्हणण्यापेक्षा न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर आपण काय केलं, 5 ने मल्टिप्लाय केले म्हणजे पहा -4 -35 डिवायडेड बाय 25 म्हणजे 35 आणि 4 किती होणार आहे, समान चिन्ह आपण बेरीज करणार आहे. 35 आणि 4 39 होतात, म्हणजे -39/25 इज इक्वल टू 0. अशा पद्धतीने आपल्याला त्याची ऍडिशन आलेली आहे. राईट. त्यानंतर आपल्याला काय करायचं, इकडचे -39/25 आपण तिकडे काय करणार आहोत, प्लस करणार आहोत. म्हणजे काय होईल पहा, x - 2/5 त्याचा स्क्वेअर इज इक्वल टू 39/25. आता आपल्याला नेक्स्ट स्टेप काय करायची, हा जो स्क्वेअर आहे त्याचं स्क्वेअर रूट घेतलं म्हणजे हा 2 काय होणार आहे, कॅन्सल होणार आहे. म्हणजे आपण लिहू बाय टेकिंग स्क्वेअर रूट वी गेट. स्क्वेअर रूट घेतल्यानंतर पहा स्क्वेअर कॅन्सल झाला, कसं x - 2/5 इज इक्वल टू, आता 39चं स्क्वेअर रूट आपल्याला माहिती का, नाही माहिती, तर आपण काय करणार आहोत, रूट मध्ये ठेवणार आहोत. रूट 39 डिवायडेड बाय 25 चं किती आहे, 5, आणि घेताना आपण काय करणार आहोत, प्लस और मायनस. बरोबर आहे. नेक्स्ट स्टेप आपल्याला काय करायची, इकडचे जे आता हे एकदा प्लस आणि एकदा मायनस घ्यायचे. बरोबर ना. म्हणजे x - 2/5 इज इक्वल टू रूट 39/5 और x - 2/5 इज इक्वल टू मायनस रूट 39/5. बरोबर. एकदा आपण काय घेतलंय, प्लस आणि एकदा मायनस. नेक्स्ट स्टेप आपल्याला फक्त इकडचे -2/5 तिकडे काय करायचे, प्लस करायचे. म्हणजे आपल्याला काय होईल पहा, x इज इक्वल टू रूट 39/5 आणि हा प्लस 2/5 और पुढे आपल्याला म्हणता येईल x इज इक्वल टू मायनस रूट 39/5 आणि हा प्लस 2/5. बरोबर आहे. आणि आपल्याला शेवटी फक्त काय करायचं, डिनॉमिनेटर सेम आहे, एकदाच लिहायचा आणि वरची बेरीज दाखवायची. आपल्याला काय लिहिता येईल पहा, x इज इक्वल टू 2 प्लस रूट 39 असं म्हणून आपण त्याला, किंवा रूट 39/2 प्लस 2 म्हटलं तरी चालेल, डिवायडेड बाय 5. हे आपला पहिला आन्सर आलेला आहे. आणि दुसरे आन्सर आपल्याला x इज इक्वल टू 2 मायनस रूट 39/5 डिनॉमिनेटर आपण एकदाच घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले हे दोन सॉल्व्ह झालेले आहेत. तर 6 नंबरचा क्वेश्चन आपण कसं केलं लक्षात आले, फक्त आपण काय केलं, 5 ने डिवाइड केले आणि नंतर कॉम्प्युटिंग स्क्वेअर मेथड अप्लाय केलेली आहे. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीने आपला प्रॅक्टिस सेट 2.3 कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, त्याचबरोबर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, तसेच आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.